मित्रांनो, माणसाचे 3 प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा या जशा त्याला जगण्यासाठी लागतात, तसंच कधीकधी या गरजांमध्येच लपलेला एखादा अदृश्य धोका त्याचं जीवन उद्ध्वस्त करून टाकतो. घर ही संकल्पना माणसाला सर्वाधिक सुरक्षित वाटणारी, पण कधीकधी हेच घर, ह्याच भिंती आणि हेच दरवाजे आणि खिडक्या कोणत्या अशुभ स्मृतीचं ओझं सांभाळत बसलेले असतात हे सांगणारा कोणी नसतो. आजची कथा अशाच एका घरातल्या आणि त्या घरात पाऊल ठेवून आपलं आयुष्य उखडून टाकू पाहणाऱ्या एका छोट्या परिवाराची आहे. अभिषेक जाधव, त्याची पत्नी उषा आणि त्याची 5 वर्षांची चिमुरडी गोड मुलगी निशा. अभिषेक मुंबईतील एका प्रसिद्ध बँकेत क्लर्क म्हणून काम करत होता. रोज सकाळी लवकर उठणं, लोकल पकडणं, बँकेतला कामाचा ताण झेलणं आणि सायंकाळी प्रचंड थकलेल्या घरी परतणं ही त्याची दिनचर्याच होती. त्याच्या उलट उषा एकदम शांत, सोज्वळ स्वभावाची गृहिणी होती. तिचा दिवस हा चाळीतल्या वातावरणाशी एवढा एकरूप झालेला की आसपासचे सर्व लोक तिला आपलीच मानायचे. पण उषाचं सर्वात मोठं सुख होतं ती म्हणजे निशा, तिची मुलगी. निशा म्हणजे घरातली एखादी चांदणीच. ते पूर्व मुंबईतील एका जुन्या चाळीत भाड्याने राहत होते. जागा थोडी कोंदट, पण लोकांचं प्रेम, गल्लीतली गजबज आणि मुलांनी गजबजलेलं अंगण यामुळे त्या चाळीत एक वेगळीच ऊब होती. पण ते दोघंही स्वप्न बघत होते, ते म्हणजे आपलं स्वतःचं घर. अनेक वर्ष पैसे साठवून, नंतर बँकेचं कर्ज काढून शेवटी त्याने एक फ्लॅट विकत घेतला. तो फ्लॅट 5व्या मजल्यावर, सुंदर, उजळ आणि पाहताक्षणी मन जिंकणारा. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर ते तिथे राहायला गेले. नवं घर, नवं आयुष्य आणि एक नवी सुरुवात. उषा तर आनंदाने नाचत होती. घरात दिवसा इतका मस्त उजेड यायचा की असं वाटायचंच नाही की आपण एखाद्या इमारतीत राहत आहोत. भली मोठी खिडकी, विस्तीर्ण गॅलरी, स्वच्छ भिंती आणि सर्वत्र पसरलेली शांतता. चाळीच्या तुलनेत ही शांतता जरा वेगळीच भासत होती. निशाही आनंदात होती. तिच्यासाठी हा नवा फ्लॅट म्हणजे नवं खेळाचं मैदानच होतं. पहिल्या काही दिवसात सगळं काही अगदी व्यवस्थित. अभिषेक बँकेत कामावर, निशा आणि उषा दिवसभर घरीच. घरातलं स्वच्छ आणि शांत वातावरण कुठेतरी उषाच्या मनात समाधान निर्माण करायचं. शेवटी आपलं घर ते आपलं घर. पण जेव्हा आपण एखाद्या घरात प्रथमच जातो तेव्हा घर आपली वाटच बघत असतं. घरात कोणत्या आठवणी अडकलेल्या असतात, कोणती सावली दडलेली आहे का, की कोणता वेदनादायक इतिहास बंदिस्त, हे कोणालाही माहीत नसतं. त्यांच्याही बाबतीत हळूहळू काही विचित्र गोष्टी घडू लागल्या. एकदा गॅलरीत ठेवलेल्या कुंड्यांपैकी एक कुंडी अचानक खाली पडली. भला मोठा आवाज झाला. उषा धावतच बाहेर आली. वारा तसा जोरात नव्हता. पायाजवळ पडलेली माती, फुटलेली कुंडी आणि हवेत दरवळणारा मातीचा खडबडीत वास तिच्या मनात एक क्षणभर प्रश्न निर्माण करून गेला की ही कुंडी पडली तरी कशी. दुसऱ्या दिवशी घरातल्या एका काचेच्या शोपीसमध्ये लहानसा तडा गेला. निशा खेळत होती, पण तिच्या हाताभोवती त्या वस्तूचा काहीही संबंध नव्हता. तरीही ती वस्तू तडकल्याचा आवाज ठणकून घरभर घुमला. तिसऱ्या दिवशी घरभर एक प्रसन्न हवा असताना अचानकच एक अकल्पित कुजलेला वास पसरला. तो वास असा होता जणू काही एखादी कुजलेली वस्तू आपल्या अगदी जवळ ठेवलेली आहे. उषाने घर चहूबाजूंनी तपासलं, पण आजूबाजूला मात्र काहीही दिसलं नाही. तिने स्वतःला समजावलं कदाचित ड्रेनेजमधून येत असेल. तिला त्यावेळी अजिबात कल्पनाही नव्हती की ही तर फक्त सुरुवात आहे. अजून जे काही घडणार होतं ते त्या छोट्या परिवाराच्या उरापासून हाडापर्यंत थरकाप उडवणारं होतं. एका रात्री सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास तिघेही जेवून बेडरूममध्ये झोपलेली. निशा आईच्या कुशीत, उषा आणि अभिषेक दोघंही दिवसभराच्या थकव्याने गाढ झोपलेले होते. त्याचवेळी एक थंड झुळूक निशाच्या चेहऱ्यावरून गेली. तिने हळूच डोळे उघडले. खोलीत सर्वत्र अंधार, पण त्या अंधारातही कुठेतरी हलकेच "इथे ये,
इथे ये, असा काहीसा आवाज येत होता. निशाला तो आवाज नेमका कोणाचा आहे हे अजिबात कळालं नाही, पण त्या आवाजातला गूढ हाक देणारा सूर तिला जागेवरच उभा करतो. निशा डोळे चोळतच उठते, बेडवरून खाली उतरते. आई वडील दोघेही झोपलेले. हॉलच्या दिशेने एक विचित्र सावली आणि त्या सावलीत उभा एक लहानसा मुलगा, निशाच्याच वयाचा, कपडे थोडे फाटलेले, डोळे वाकडे तिकडे फिरणारे, पण चेहऱ्यावर मात्र एक मूक आणि विचित्र स्मित. त्याने हाताने निशाला जवळ येण्याचा इशारा केला. निशा जणू संमोहनातच त्याच्या दिशेने चालू लागली. तू कोण आहेस? तिने त्याला विचारलं. त्यावर तो मुलगा एकदम शांत स्वरात म्हणाला, मी आदित्य, आणि तिला हात दिला. निशानेही त्याचा हात धरला. क्षणभर त्या मुलाच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली, पण ती स्माईल जणू सामान्य मुलासारखी नव्हती. ती जणू कोणीतरी आतून हसते अशीच काहीशी पोकळ. मग दोघेही हॉलमध्ये गेले. टीव्ही सुरू केला आणि ते दोघे कार्टून बघू लागले. टीव्हीचा हलका आवाज उषाच्या कानावर पडला. ती जागी झाली. तिने बाजूला हात लावला तर बाजूला निशा नव्हती. तिचं हृदय क्षणभर धडधडलं. ती घाईघाईने हॉलकडे गेली, पण तिथे तिने पाहिलं, निशा एकटीच बसलेली. तिच्या डाव्या बाजूला खुर्ची रिकामी, पण निशा मात्र त्या रिकाम्या जागेकडे बघून काहीतरी बोलत होती. हे दृश्य पाहून उषाच्या अंगावर काटा आल्यासारखंच झालं. निशा, इतक्या रात्री काय करतेस? ती घाबरूनच म्हणाली. त्यावर निशा हसतच म्हणाली, मम्मा, हा माझा न्यू फ्रेंड आदित्य, आम्ही कार्टून बघतोय. उषाने थिजलेल्या नजरेनं त्या रिकाम्या जागेकडे बघितलं. तिथं मात्र कोणीही नव्हतं. निशा, तू खोटं बोलतेस, इथं कोणीच नाही. चल चल आता झोपायला. मम्मा, आदित्य आहे ना, तो बाय म्हणतोय. निशा सोफ्याकडे बाय करत होती. रिकाम्या हवेच्या दिशेने हात हलवणारी तिची पोर पाहून उषाच्या पाठीवर एकदम गार घाम आला, पण मनातला भीतीचा थर तिने दाबून ठेवला आणि तेवढ्यावर विषय मिटवला. पण ही मात्र काही गोष्टींची सुरुवात होती. पुढच्या दिवशी दुपारी उषा घरात एकटीच होती. अभिषेक आणि निशा बाहेर गेले होते. उषा स्वयंपाक करत असताना अचानक तिच्या पायाजवळ एक लहानसा बॉल घरंगळत आला. तिनं तो बॉल उचलला आणि त्या क्षणी तिच्या मागे एका मुलाचं हसणं. पण मागे पाहिलं तेव्हा मागे कोणीही नव्हतं. तिला असं वाटलं की जणू कोणीतरी माझ्या मागूनच हॉलकडे धावत गेले, पण तिथे मात्र काहीही नव्हतं. आणि त्या क्षणी असा काहीसा आवाज झाला. टेबलावरील फुलदाणी पडून फुटलेली. हे नुसतं एक योगायोग नव्हतं. उषाला आता हळूहळू भीती वाटू लागली. उषाच्या पायाखाली काचांचे भरभरून तुकडे पसरलेले. ती त्या तुकड्यांकडे एकटक पाहत उभी होती. तिच्या श्वासांचा आवाज तिला मोठा, जड आणि भीतीदायक वाटत होता. तिच्या अंगावर सरसरून काटा आला. घरात कुठेही हवा नव्हती, ना वाऱ्याचा झोत, ना दार उघडं. तरी फुलदाणी पडली कशी? तिने आपल्या मनाला तरीही समजवण्याचा प्रयत्न केला. बहुधा आपणच नीट ठेवली नसेल, पण मनाने तिचं ऐकलं नाही. आतून कुठेतरी एक आवाज येत होता की काहीतरी चुकतंय, इथे काहीतरी आहे. तिने झटक्यात अभिषेकला फोन केला. तिचा आवाज जरा थरथरत होता. अभिषेक, तू पटकन घरी ये, इथे इथे काहीतरी विचित्र होतंय. अभिषेकने लगेच येतो असं सांगितलं, पण त्याच्या आवाजात मात्र अजूनही शंका आणि हसरा अविश्वास होता. तासभराने तो त्याच्या घरी आला. उषाने झटक्या जाऊन दरवाजा उघडला. तिने घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तेव्हा अभिषेकने भोवया उंचावल्या आणि म्हणाला, अगं, एवढं मनावर काय घेतेस? पडदे उडाले असणार, त्याने फुलदाणी पडली असेल. घर नवीन आहे ना, वस्तू नीट सेट झाल्या नाहीत. उषाचा चेहरा मात्र पडला. तिच्या भीतीवर त्याला विश्वास नव्हता. ती आता शांत राहिली, पण तिच्या नजरा घराच्या कोपऱ्यांमध्ये शोध घेत होत्या. कोणाचा आणि काय हे तिलाही माहीत नव्हतं. त्या रात्री काहीही बोलचाल नव्हती. सगळे आपल्या खोलीत गेले
निशा झोपली. अभिषेकही झोपेत गडप. पण उषाला मात्र अजिबात झोप येत नव्हती. तिला घरातल्या शांततेतही काहीतरी अस्पष्ट हालचाल जाणवत होती. आणि मग रात्रीचा 2:15चा सुमार. उषाची झोप अचानक उडाली. तिला तहान लागली होती. ती उठली, पाणी घेण्यासाठी किचनकडे गेली. पण तिने जसंच पाऊल किचनमध्ये ठेवलं, तिच्या शरीरातून थंड शिरशिरी गेली. कारण निशा तिथे बसलेली होती, अंधारात एकटीच, मागे पुढे हलत, तिचं डोकं खाली. ती स्वतःशीच काहीतरी बडबडत होती. येऊ दे, येऊ दे, माझ्याकडे येऊ दे. स्वर अगदी मंद पण एकदम थंड. उषाचे हृदय धडधडू लागले. पण ती आई होती. तिने हिंमत जमवली. निशू बाळा. निशाने डोकं हळूच, फारच हळू उचललं. आणि तिचा चेहरा, तिचे डोळे, ते बघून कोणाचाही जीव घाबरून जाईल. तिचे डोळे पूर्ण काळे पडलेले, जणू काही खोलीतल्या अंधारापेक्षाही गडद. तिच्या चेहऱ्यावर एक अजब आणि विकृत स्मित होतं. मुलांचं नाही ना माणसांचं, ते काहीतरी वेगळंच होतं. ए बाई. तिच्या तोंडातून आलेला आवाज तो निशाचा नव्हता. तो आवाज एखाद्या मोठ्या प्रौढ बाईचा, घोगरा आणि रागाने थरथरणारा. उषाच्या हातातून ग्लास खाली पडला. कोण आहे? उषाची जीभ अडखळली. निशाने डोकं वाकडं केलं आणि डोकं वाकडं करून ओरडली. हे घर माझं आहे, माझ्या मुलाचं आहे, तुम्ही इथून निघून जा. तिचा आवाज इतका घोगरा, इतका रागाने भरलेला होता की जणू काही हजारो लोकांच्या ओरडण्याचा आवाज एकवटून कोणीतरी बोलत आहे. उषा घाबरूनच मागे सरकली. तिच्या पाठीला भिंत लागली. तू कोण आहेस? आमच्या मुलीला काय केलेस? निशा जोराने श्वास घेऊ लागली. तिच्या नाकातून घरघर असा आवाज येत होता. तुझी पोर आता माझ्या ताब्यात आहे. तुम्ही इथून गेले नाहीत तर ती तुमची राहणार नाही. इतक्यात किचनमधील सगळे भांडे, ताटं, चमचे आणि पातेलं काहीही स्पर्श न करता स्वतः स्टँडवरून खाली कोसळू लागलं. मेटलच्या वस्तू जमिनीवर आदळताना एक भयानक कोलाहल निर्माण झाला. अभिषेक ते ऐकून गडबडीतच किचनमध्ये धावत आला. उषा, अगं काय झालं? तो मध्येच थबकला. निशा जमिनीवर वाकडी तिकडी वळलेली, तिचे डोळे अजूनही काळे आणि तिचं शरीर कसं तरी ताणलेलं. ती त्या दोघांकडे पाहून विचित्रपणे गुरगुरल्यासारखी म्हणाली, निघून जा, नाहीतर तुमच्या मुलीला कायमचं घेऊन जाईन. आणि तेवढ्यात अचानक निशा बेशुद्ध पडली. घरात मृत शांतता. अभिषेक आणि उषा दोघेही हादरलेली. अभिषेकने निशाला उचललं. ती श्वास घेत होती पण अगदी अशक्त. उषाचा हात थरथरत होता. त्या दोघांच्या चेहऱ्यावर मृतभय स्पष्ट दिसत होतं. ती रात्र दोघांनी डोळा न लावताच काढली. दुसऱ्या दिवशी अभिषेकने इमारतीत चौकशी सुरू केली. प्रत्येकजण त्याला त्या घराविषयी नकारात्मक गोष्टी सांगू लागला. अहो, ते घर कशाला घेतलं? तिथे कोणीच टिकत नाही. पण त्याने तिथे काय झालं होतं म्हणून विचारलं तर कोणालाच त्या घराविषयी काहीही माहीत नव्हतं. शेवटी एका म्हाताऱ्याने त्याला त्या घराचा सर्व इतिहास सांगितला आणि तो इतिहास त्याच्या अंगावर शहारे आणणारा होता. त्या घरात 9 वर्षांपूर्वी 3 जणांचं कुटुंब राहायला होतं. पती पत्नी आणि त्यांचा 6 वर्षाचा मुलगा. तो पती दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडला होता. पहिली बायको आणि त्याचा मुलगा त्याला आता ओझं वाटू लागलं. आणि एका रात्री त्या दुसऱ्या स्त्रीच्या सांगण्यावरून त्यानं आपल्या पत्नीचा आणि स्वतःच्या मुलाचा दोघांचाही खून केला. दोघांचे मृतदेह पाण्यानं भरलेल्या स्टीलच्या टाकीत बुडवून ठेवले आणि घर बंद करून तो तिथून पळून गेला. एका आठवड्यानंतर त्या घरातून कुजलेल्या वासानं संपूर्ण परिसर किरसवाना झाला. शेवटी लोकांनी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी दरवाजा तोडला. टाकी उघडली तर आतमध्ये फुगलेली कुजलेले 2 मृतदेह, आई आणि तिचा मुलगा. ते ऐकून मात्र अभिषेकच्या अंगावर काटा आला. त्यानंतर जे लोक त्या घरात राहायला आले त्यांच्या लहान मुलांना नेहमी ताप
भयानक स्वप्न, जाग येताना विचित्र स्मित, रिकाम्या जागेकडे हात हलवणं, असे प्रकार घडू लागले. त्या बाईचं आणि त्या मुलाचं भूत अजूनही घर सोडायला तयार नव्हतं. आणि आता तेच दोघं निशाला दिसत होते. तो सर्व प्रसंग ऐकून अभिषेकच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा चेहरा पांढरा पडला. त्यानं ताबडतोब घराकडे धाव घेतली. तो घरी पोहोचेपर्यंत उषा निशाजवळ बसलेली होती. मुलगी शांत झोपलेली, पण तिचा चेहरा थोडा वेगळा दिसत होता, जणू काही अंगावर थंड सावल्या फिरत असल्यासारखा. उषा, आपल्याला हे घर लवकरात लवकर सोडावं लागेल. अभिषेकचा आवाज भीतीनं फुटत होता. उषाला काहीही बोलता येत नव्हतं. तिचे डोळे पाणावलेले. अगं, आपण इथे राहिलो तर निशा वाचणार नाही, असं म्हणत अभिषेकने तिचा हात धरला. दोघांनी एकमेकांकडे बघितलं. त्यांच्या डोळ्यात एकच भावना होती, ते म्हणजे मुलीचं रक्षण कुठल्याही किमतीवर. आणि त्यांनी लगेच निर्णय घेतला, हे घर लगेच सोडायचं. त्या घराचा भूतकाळ रक्तानं माखलेला होता. ते घर रात्रीचं कोणाला तरी शोधत असायचं. ते घर एका आईचं दुःख आणि एका मुलाच्या मृत किंकाळ्या आतमध्ये बाळगत होतं. आणि याच कारणामुळं इथं राहणं त्यांच्यासाठी सुरक्षित नव्हतं. त्यांनी लगोलग पसारा गोळा केला आणि लगेच एक गाडी करून पुन्हा आपल्या चाळीतल्या रूमकडे निघून गेले. काही दिवसानंतर अभिषेकने ते घर येईल त्या भावात विकून टाकलं. त्यांनी जर ते घर लवकर सोडलं नसतं तर ते कदाचित निशाच्या जीवावरही बेतलं असतं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.